विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। सगळ्यात अगोदर मला तुमचे आभार मानायचे आहेत का प्रचंड प्रतिसाद मिळालाय फाउंडेशन कोर्सला इंजिनिअरिंगच्या। आणि एक लक्षात घ्या, विद्यार्थ्यांकडून नाही पालकांकडून मला माझं कौतुक झालं म्हणूया आपण। म्हणजे काय की बऱ्याच पालकांचे फोन आले, त्यांना खूप आवडलं लेक्चर, पालकांनी लेक्चर अटेंड केलं। त्यातल्या काही पालकांचा रिस्पॉन्स असा होता की सर मी इंजिनिअरिंगमध्ये असताना मला पण मॅथ्स अवघड जायचं, पण जर तसं तुमच्यासारखं शिकवणार कोण मिळालं असतं तर खूप सोपं गेलं असतं। मी तुम्हाला खरं सांगू का आवडते माझं शिकवणं तुम्हाला, कारण मी तुमच्यातलाच एक बनून शिकवतोय। ओके, म्हणजे मी ॲज अ तुमच्यासारखंच आहे। मी म्हणजे मी कोण IITians नाही आहे किंवा मी फार एक्सपर्ट नाही आहे, लक्षात घ्या। मी किंवा काय म्हणूया एक्सपर्ट फॅकल्टी नाही आहे। मी स्वतःहून अभ्यास करतोय, त्यात माझ्या डिफिकल्टी येतेच आणि त्या मी तुमच्याशी शेअर करतोय। बघा हे असं झालं तर काय करता येईल आपल्याला, आणि त्यामुळे तुम्हाला ते सोपं वाटतंय। माझं कामच ते आहे। ओके, आणि म्हणजे मी तुम्हाला सांगू का, मी मान्य करतो ना की आपला परिवार एवढा मोठा आहे, 1% मुलं सुद्धा जॉईन नाही आहेत फाउंडेशनला, पण जे आहेत ना त्यात मी समाधानी आहे। त्यांना भरपूर देण्याचा मी प्रयत्न करेन। पण आजचा विषय थोडासा वेगळा आहे, मला आभार मानायचे ते मी मांडलं। आता मेन मुद्द्यावर बोलूया, लक्षात घ्या। म्हणजे थोडंसं डिस्कशन करायचं आहे मला। मी एक ऑब्झर्व केलं, लक्षात घ्या की बघा नीट जास्तीत जास्त मुलं आता नीटचीच प्रिपरेशन करतायत का, इंजिनिअरिंगला स्कोपच नाही आहे असं मुलांचं म्हणणं आहे। ओके, नीटची प्रिपरेशन करतायत। अरे पण नीटची प्रिपरेशन करत असताना किती वर्ष गॅप घेतला पाहिजे, याला काय लिमिट आहे का नाही? नाहीच आहे लिमिट। ओके, प्रचंड म्हणजे सारखं आज ह्यावेळेस रिपीट नाही, रिझल्ट लागला रिपीट रिपीट रिपीट, हे असं का होतंय? आणखीन एक मला बोलायचं आहे बरं का, की यावर्षी 720 आउट ऑफ 720 मार्क असणारे दोन मुलं आहेत। यांना आपण डिफरन्शिएट करणार आहे बरं का। म्हणजे बघा एक गर्ल आहे म्हणूया आणि एक बॉय म्हणूया आपण। नावं आता पटकन त्यांची आठवणार नाहीत मला, लक्षात घ्या। ओके, पण हा जो मुलगा आहे ना याच्याबद्दल मला बोलायचं आहे मेनली। ओके, काय बोलायचं आहे बघा, हा जो स्टुडंट आहे ना याचं नाव मी प्रत्येक क्लासच्या ॲडमध्ये बघितलं। टिपिकल एका क्लासची ॲड सुरू झाली समजा म्हणूया आपण, ठीक आहे। आणि तो स्टुडंट काय म्हणतोय की या क्लासला मी जॉईन होतो, त्याची फॅकल्टी बेस्ट होती, तिथल्या डायरेक्टरनी मला खूप हेल्प केली। ओके, त्यांचे NCERT बेस्ड त्यांच्या नोट्स होत्या, त्याचा मला फायदा झाला। ओके, चला मग तो क्लास छान आहे, लावूया तो क्लास। अरे पण नेक्स्ट स्लाइडमध्ये तो काय म्हणतो की दुसरा क्लास पण मी जॉईन केलाय, तिसरा चौथा 7 ते 10 क्लास त्यानं जॉईन केले। आता मला प्रश्न पडला, हे कसं पॉसिबल आहे? काय चाललंय? हे मार्केटिंग चाललंय सगळं, लक्षात घ्या। आता मी सुद्धा एक कोचिंग इंडस्ट्रीचा भाग जरी असलो ना, जे साताऱ्यात राहत आहेत ना किंवा जे मला इथं भेटायला आलेत ना त्यांना माहिती आहे, पूर्ण साताऱ्यात मी एक बोर्ड सुद्धा कुठं लावत नाहीये। माझे रिझल्ट आहेत ना, चांगले आहेत। ओके, पण 100% रिझल्ट कुठल्याच क्लासचा चांगला नसतो। ओके, आणि मी रिझल्ट कधी डिस्प्ले करत नाहीये, लक्षात घ्या। पण हा काय प्रकार आहे? याच्यामुळे होतंय काय? याच्यामुळे होतंय काय, सर्वसामान्य पालक असं समजतोय की कोचिंग लावल्याशिवाय यश मिळणारच नाहीये। माझ्याकडं ना एक स्टुडंट होता म्हणूया किंवा होती म्हणूया आपण। ओके, बघा 10th स्टँडर्ड पर्यंत तो स्टुडंट माझ्याकडे होता। ओके, 10th स्टँडर्ड पर्यंत तो स्टुडंट माझ्याकडे होता। बोलताना माझी जराशी गडबड झाली। 11-12ला त्यानं वाईमध्ये एखादा क्लास जॉईन केला। ओके, मी कुठल्या क्लासचं नाव घेणार नाहीये। 2 वर्ष त्यानं तिथं क्लास जॉईन केला। ओके, रिझल्ट मिळाला नाही, क्लोज टू 100 स्कोर होता नीटमध्ये। मग आता नेक्स्ट इयर लातूर, फिजिक्सला वेगळा, केमिस्ट्री वेगळा, बायोला वेगळा क्लास जॉईन केला। तिथले टॉपचे क्लासेस जॉईन केले की जिथं एका बॅचमध्ये खूप विद्यार्थी संख्या असते। ओके, 1 वर्ष गॅप, रिझल्ट लागला नाही। मग काय केलं पाहिजे? किती स्कोर झाला? 100चा 200 पर्यंत पोहोचला। पुन्हा रिपीट केलं आणि कराडमधला टॉपचा क्लास लावला। ओके, टॉपचा क्लास म्हणजे तुम्हाला सांगायची गरजच नाहीये, आणि तिथं आता तिचा स्कोर आहे 399। अरे बास ना, का परत गॅप घ्यायचंय? कशासाठी चाललंय हे? 3-3, 4-4 वेळा तुम्ही गॅप जे घेताय ना ते योग्य आहे असं मला वाटत नाहीये बाळांनो। पण तुम्हाला प्रवृत्तच केलं जातंय। वर्तमानपत्रात भरपूर ॲड येत आहेत, न्यूजपेपर म्हणूया आपण, खूप ॲड येत आहेत। तिथे एक स्वप्न पालकांना दाखवलं जात आहे। अरे या स्टुडंटचा विचार करा ना की वाईमध्ये 3-4 लाख भरले, लातूरला 2-3 लाख रुपये खर्च केला राहण्याचा खर्च पकडून, पुन्हा कराडला पुन्हा हॉस्टेलला ऍडमिशन, तिथं पुन्हा राहणं, मग 3 आणि 2 5 आणि 4 9 10 लाख रुपये गेले फक्त कोचिंगमध्ये। अजून रिझल्ट परफेक्ट नाही आहे, अजून ऍडमिशन कुठे मिळणार आहे? ओपन मधला स्टुडंट आहे, मग 399ला BMS ला तर गव्हर्नमेंट कॉलेज मिळेल का? नाही मिळणार, लक्षात घ्या। पण पुन्हा तिथं फीस भरणं आलं,
पण पालक तयार होतोय या गोष्टीला. ओके, म्हणजे तो एक ट्रेंडच बनलाय. नीट ना चालतंय, रिपीट करतायत मुलं, रिपीट करणार मी नाही, हे उपयोगाचं नाही आहे. मी तुम्हाला सजेस्ट काय करतोय बघा, सगळ्यांनाच यावर्षी जे नीटची प्रिपरेशन करतायत ना, फ्रेशर्स म्हणूया आपण, 2021ची बॅच, तुमचं टार्गेट पाहिजे नाही मला यावर्षीच यश मिळवायचं आहे. का नाही मिळणार? प्रॉपर प्रयत्न केल्यावर का नाही मिळणार? टाइम टेबल तयार करायचं आपल्याला. आपल्याला डेली तुमच्या कॉलेजचे ऑनलाईन व्हिडिओज, तुमचे कोचिंग प्लस यूट्यूब प्लस सेल्फ स्टडी केलं पाहिजे. मोठं टार्गेट आहे ना आपलं, तर एम मोठं आहे ना आपलं, तर कष्ट पण त्याप्रमाणे घ्यावे लागतील. आता मेन मुद्दा बोलायचा राहिलाय अजून माझा, 100, 200, 400. ओके, इम्प्रूव्हमेंट दिसते पण एवढी पण नाही आहे, बरोबर आहे. मग यात चुका कुठं होत आहेत? आता ठीक आहे, लातूरचं नाव खूप मोठं आहे, रिझल्ट छान आहेत, म्हणजे टोटल स्टुडंटपैकी सगळेच सिलेक्ट होत नाहीत. मी मगाशी बोललो कुठल्याही क्लासचा 100% रिझल्ट नसणार आहे. मग मला सांगा, मग साताऱ्यात पण सगळे बेस्ट क्लासेस आहेत, अकॅडमीज आहेत. मुद्दा काय, चूक कुणाची आहे? सगळीच अकॅडमीवर चूक ढकलून मोकळं व्हायचं का? सगळंच ते लातूर पॅटर्नचं चुकीचं आहे, सगळंच ते वाईच्या अकॅडमीवाल्यांचं चुकीचं आहे असं आहे का? नाही, आपल्या सुद्धा चुका होत आहेत. आपलं म्हणजे कोण? तुम्ही आणि म्हणजे स्टुडंट. मी तुमच्यातलाच आहे ना एक, म्हणून मी पण आपलं म्हणलं, लक्षात घ्या. आपल्या चुका आहेत, आपण एफर्ट्स देतोय का? आपण आपले 100% दिले पाहिजेत, हे पण सगळ्यात महत्वाचं. दुसऱ्याला ब्लेम किती करायचं? हा, तिथं खूपच गर्दी होती. मग तुम्हाला अगोदर माहित नव्हतं का तिथं गर्दी असते म्हणून? मग काय गेला तिकडं तुम्ही? रिझल्ट बघूनच गेला ना. मुद्दा काय, आपण आपले 100% दिले पाहिजेत, लक्षात घ्या. आता तुम्हाला मी सांगतो, 100% द्यायचं आहे ना, आणि बऱ्याचशा गोष्टींचा त्याग पण केला पाहिजे आपण. म्हणजे कसं माहिती आहे का, की ते स्पोर्ट्स, मला नाही रे स्पोर्ट्स तुमचं दुरावं वाटत, म्हणजे तुमच्यापासून दूर करू वाटत म्हणून आपण. आता माझा छोटा मुलगा बॅडमिंटन खेळतो, तो 4ला ग्राउंडवर गेला की 8-9लाच परत येतो. मी नाही त्याला फोर्स करत अभ्यासाला, त्यात करिअर त्यात करायचं ना, कर. मग इथं प्रॉब्लेम होतो. नीटची तयारी करायची आहे ना, मग सॅक्रिफाईस करावं लागतं. फार कठीण आहे ते, लक्षात घ्या. ओके, पण करावं लागणार ना. दुसरी महत्त्वाची गोष्ट, फ्रेंड सर्कल बेस्टच पाहिजेत, मुलं सगळे अभ्यासूच पाहिजेत, लक्षात घ्या. पण तिथं पण मला आवडत नाही, सगळेच नुसतेच अभ्यास अभ्यास अभ्यास. एन्जॉय कधी करायचं? ओके, थोडाफार वेळ मग तुम्हाला मॅनेज करायला जमलं पाहिजे. आठवड्यातून थोडा वेळ तुम्हाला एन्जॉयमेंटसाठी पण काढला पाहिजे. स्पोर्ट्ससाठी ठीक आहे, स्पोर्ट्स बंद झालं, निदान डेली ॲक्टिव्हिटीजमध्ये एक्सरसाइज इन्क्लूड केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुमचा फोकस इकडं नाही कमी व्हायला पाहिजे. MCQ सॉल्विंग, PYQs नीटला सुद्धा रिपीट होतात बाळांनो. ओके, फक्त माझं म्हणणं काय माहिती आहे का, मला कोचिंगच्या विरोधात नाही आहे, पण ते लाखो रुपये ही जी फी घेतली जाते ना बाळांनो, 10-10, 15-15 लाख भरले जात आहेत मुलांकडून रिपीट करून, लक्षात घ्या. हे चुकीचं आहे. हे पालकांनी पण याचा विचार करा. पहिल्याच वर्षी मुलांना प्रोत्साहन द्या, चांगल्यातला चांगल्यात रिझल्ट लागलेल्यानंतर पुन्हा रिपीट करायला नको आहे. त्यातून MBBSला नाही, BMS मला समजत नाही रे बरं का. मी एकदा मुलाला विचारलं पण की MBBSच का पाहिजे, BMS का नको? तर त्याच्याकडून उत्तर आलं, नाही स्टेटसचा प्रश्न आहे सर, MBBSला स्टेटस आहे सर, BMSला कोण विचारतंय? तसं नाही आहे बाळांनो. मी तर तुम्हाला सांगू का, माझा तर विश्वास आयुर्वेदावर खूप आहे, लक्षात घ्या. आणि तेच आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे. म्हणजे तुमच्या ज्या बाकीच्या मेडिसिन्स असतात ना, सगळं त्यात स्टेरॉइड्स पण असतात, बऱ्याचशा गोष्टी असतात, त्यापेक्षा आयुर्वेदिक औषधं साईड इफेक्ट नाही आहे, वेळ लागतो थोडासा ना, पण परफेक्ट आहे ना. म्हणजे मुद्दा काय महत्त्वाचा मला सांगायचं माहिती आहे का, नीटसारखी एक्झाम असू दे, JEE सारखी असू दे, आपल्याला यावर्षीच रिझल्ट लावायचे आहे. म्हणजे 2021च्या बॅच आता होतं काय बघा, काल फाउंडेशन कोर्स स्टार्ट झाला, बरोबर आहे. रात्री 1 वाजेपर्यंत ॲडमिशन्स होत होते. ओके, आणि कंटिन्युअस दिवसभर फोन कॉल आहेत. मग रेग्युलर व्हिडिओज अपलोड करायला जमलं नाही, लक्षात घ्या. मग त्याच्याबद्दल तुम्ही मुलं जर असं ऑफेंड होतात, चिडतात की का रे 2021च्या बॅचला व्हिडिओ काय येत नाहीत. पण मी तुम्हाला एक अगोदर पण सांगितलं आहे आणि परत सांगतो की 2021ची बॅच आहे ना, त्यांनी ॲडमिशन प्रोसिजर फॉलो करा, बघा, रिझल्ट चेक करा. जे रिपीट करतायत ना, रिपीट करून त्यांचा स्कोअर किती झाला, अशा मुलांशी भेटा ना. आता एवढा पण लॉकडाऊन असं हे नाही आहे, तुम्ही मुलांना भेटलं पाहिजे. नक्की काय केलं पाहिजे, मार्कात इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी काय केलं पाहिजे, कुठल्या सब्जेक्टला किती फोकस दिला पाहिजे, टाइम मॅनेजमेंट इम्पॉर्टंट आहे ना. मॉक टेस्ट खूप व्हायला पाहिजे, त्यामुळे लवकरात लवकर पोर्शन पण क्लिअर व्हायला पाहिजे. आता शेवटचं 1-2 मिनिटं बोलू का तुम्हाला, की मी 10th स्टँडर्डचे पण क्लासेस घेतोय ना. आता जे रेग्युलर मुलं आहेत त्यांना ती उपयोगी पडेल. मी आता सांगतोय ते की 10th स्टँडर्डचं काय झालंय माहिती आहे का, की ऑलरेडी फर्स्ट त्यांनी 25% सिलेबस रिड्यूस केला बरं का. आणि आता रिवाईज आणखीन पोर्शन त्यांनी रिड्यूस केला आहे. म्हणजे काय केलं माहिती आहे का, तुम्हाला आठवत असेल तर फायनान्शियल प्लॅनिंग टॉपिक होता, सुरुवातीला त्यातला काही पार्ट डिलीट केला होता, आता पूर्ण टॉपिकच डिलीट केला आहे.
मेन्सुरेशन पूर्ण टॉपिक डिलीट, ट्रिग्नॉमेट्री 90% पार्ट डिलीट. मग मला 2021च्या बॅचला काय सांगायचं माहिती आहे का, अजून रिवाइज पोर्शन डिलीट होईल आपला 12th स्टँडर्डचा. का? कारण अजून शाळा कॉलेजेस कुठं स्टार्ट आहेत, अजून सगळं ऑनलाईनच चाललंय आणि ऑनलाईनमध्ये म्हणावं तसं मुलांपर्यंत ते लेक्चर्स पोचत नाही आहेत. झूमद्वारे जे लेक्चर गेले जातात काही उपयोग नाही. आता मी रेकॉर्डेड लेक्चर देतोय, पण हे किती मुलं सिरियसली बघितलं जातं त्यांच्याकडून हे मला नाही ना समजत. प्रत्येक आता टेस्ट घेतल्या जात आहेत, पण त्यात पण पुन्हा तेच आहे. ठीक आहे, पालकांनी सुपरविजन केलं तर गोष्ट वेगळी, नाहीतर मुलगा थोडासा तरी गैरप्रकार करणारच ना. शेवटी आपलं मन आहे म्हणूया आपण थोडा तरी होऊ शकतं. म्हणजे मुद्दा काय, ऑनलाईन सगळ्यांपर्यंत पोहोचलेला नाही आहे. अशा वेळेस सेमिस्टर घेणं पण जमणार नाही आहे कॉलेजेसमध्ये. मागच्या वेळेस बोर्डची एक्झाम 2 महिने फक्त पुढे ढकलायचं चाललंय, त्यांचं मे मध्ये घ्यायचीच असं चाललंय एक्झाम. मग होणार आहे काय, आपल्याला अलर्ट राहिलं पाहिजे. लक्षात घ्या 2021च्या बॅचला एक्झाम मे मध्ये झाली बोर्ड एक्झाम. ओके, मे मध्ये झाली बोर्ड एक्झाम, सीईटी लगेच होणार आहे. लगेच होणार, पुढं जाणार नाही. आणि बघा एक्झाम कंडक्ट झाल्यात, अतिशय भयानक परिस्थिती असताना देखील एक्झाम प्रॉपर कंडक्ट झालेत. म्हणजे आता तर ग्राफ करोनाचा खालीच गेला, लक्षात घ्या. त्यामुळे आपण अलर्ट राहायचं आहे आणि आपल्याला एफर्ट्स घ्यायचे आहेत. चॅनलवरती सर्च करा ना, प्लेलिस्ट आहे ना, तुम्हाला जो व्हिडिओ पाहिजे तो आहे. मॅग्नेटिझम, मॅग्नेटिक इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट असेल, इलेक्ट्रोस्टॅटिक असेल, इलेक्ट्रोकेमिस्ट्री असेल, प्रत्येकाचे व्हिडिओ आहेत. म्हणजे जरी मी रेग्युलरली आता व्हिडिओ अपलोड नाही झालाय माझ्याकडून, तरी ऑलरेडी व्हिडिओज आहेत. ओके, मला म्हणायचं आहे काय, मगाशी मी जे म्हणलं ना, या मुलाला भरपूर कोचिंग लावले होते क्लासेस, आणि या मुलीनं मात्र ना, तुम्ही बघा यूट्यूबवर सर्च करा, तिचं तसं नाही आहे. तिनं तसं केलेलं नाही आहे, लक्षात घ्या. पण होतं कसं माहिती आहे का, की मग बरेच जण काय म्हणतात की क्लासेसवाले ठीक आहे पैसे देत असतील की आमच्या क्लास आहे म्हणून. ह्या गोष्टी होतात बरं का भावानं, होतात. पण मला पालकांना सजेस्ट काय करायचं आहे की तुम्ही कुठलाही क्लास जॉईन करताना अगोदर तिथे जे मुलं शिकतायत त्यांना विचारलं पाहिजे ना की कसा तो क्लास आहे. ओके, खरोखर तिथं घेतलं जातंय का. जो टॉपर आहे त्याच्याकडे बघून तो क्लास लावून उपयोग नाही आहे. नाहीतर होतंय कसं की फ्रेंड सर्कलमध्ये एखाद्याच्या मुलाचा चांगला रिझल्ट असतो, मग सगळ्यांची सगळ्यांचं म्हणणं पडतं नाही तो क्लास चांगला आहे, पुन्हा तिकडंच सगळेजण जात आहेत. ओके, असं नको आहे. आणि पालकांनी मुलांना सपोर्ट दिला पाहिजे, मानसिक सपोर्ट दिला पाहिजे. येते का लक्षात की हा करा, तुला जेवढे मार्क तू प्रामाणिकपणे कष्ट घेतोयस, तुला जेवढे मार्क पडतील आम्ही समाधानी पाहिजे. ओके, इथं पालकांकडून मुलांना प्रेशराईज करून उपयोग नाही आहे. ठीक आहे, मग आता खूप माझी बडबड तुम्ही सहन केली म्हणूया, आपण ऐकली, मी आभारी आहे. पण आपल्याला तुम्हाला सांगू का, जी नवीन मुलं जॉईन आहेत ना त्यांना मला सांगायचं आहे की मला पण एक सवयच लागली की 8 वाजता तुमच्यासाठी काहीतरी तुमच्याशी गप्पा मारायच्या आहेत मला. त्यापासून माझ्या पण दिवसाची सुरुवात होत नाही म्हणूया आपण. ठीक आहे, आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांची पण होत नाही आहे. त्यामुळं कसं आहे, रेग्युलर तर 8ला स्ट्रॅटेजी असणारच आहे. 2021चे लेक्चर्स पण तुम्हाला मिळतील. ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.